केरला इंजिनियरिंग एंट्रन्स जाने हिने कीमाचे रँक्स पब्लिश केल्या. तुमका विश्व कोंकणी इंजिनियरिंग स्कॉलरशिप अप्लाय करपाक चारी कोटत जाय. तर फर्स्ट थिंग तुमगे 12th मार्क्स 80% एबव जाय. ये जाने हिने एक ओरिजिनल मार्क्स कार्ड प्रूफ नालरी एक प्रोविशनल मार्क्स कार्ड प्रूफ एलरी दौरका. सेकंड थिंग तुम्ही केरला एंट्रन्स बरेन जरा तुमगे कीम एंट्रन्स रँक 20,000 बिलो जाय. अजे प्रूफ. थर्ड थिंग तुमगे मदर टंग कोंकणी म्हणून प्रूफ. ये तुमगे ट्रांसफर सर्टिफिकेट नाला स्टडी सर्टिफिकेट मेंशन जला प्रो. ये नय जला तुमगे हाई स्कूल प्रिंसिपल आवचिन अप्रोच कर तंगे एक सर्टिफिकेट कांगे मेंशनिंग तुमगे मदर टंग कोंकणी तमु. एंड द फाइनल थिंग तुमगे फैमिली इनकम बिलो 5 लाख जाय. ये बघे तुम्ही डॉक्युमेंट काय दवरका का പക്ഷെ तुम्ही दोन रेफरन्सेस दिवका. एक चार्टर्ड अकाउंटंट आणि एक डॉक्टर दोघे तुमगे फॅमिली जान क्लोज जान आसली आणि दोघे कोंकणी जावका म्हणना. तुम्ही तांगेने नाव ईमेल फोन नंबर आणि एड्रेस प्रोवाइड करका. हे चारी कुठे तयार झाला तुमका डायरेक्टली www.konkanischolarship.com विजिट करून अप्लाय करूयात.